तर मित्रांनो, जसे की तुम्हाला सर्वांना माहितच आहे, आपल्या इंडियामध्ये चायनीज ॲप जे आहे ते बॅन झालेले आहेत आणि त्यानंतर बरेचसे युजरना असा प्रॉब्लेम आणि फेसिंग देखील त्यांना इश्यू देखील येत आहे की आता या ठिकाणी आपण कुठले ॲप जे आहे ते यूज करायचे, कारण की बरेचसे असे पॉप्युलर ॲप्स होते जे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये तुम्हाला पाहायला मिळत होते, जसे टिकटॉक आहे, हेलो आहे किंवा इतरही जे आहे, शेअर इट आहे, हे सर्व ॲप्स जे प्रत्येकाच्या मोबाईल असायचेच आणि कंपनी देखील त्या इनबिल्ट बऱ्याचशा मोबाईलमध्ये ते येत होते. परंतु मित्रांनो, आता ते कुठल्या प्रकारचे जे ॲप्स आहेत जे तुम्ही यूज करू शकता त्या 52 ॲपच्या ठिकाणी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही त्या चायनीज ॲपच्या ठिकाणी अल्टरनेटिव्ह जे ॲप्स आहेत ते कुठले आहे आणि ते कशा प्रकारे तुम्ही यूज करू शकता किंवा कशा प्रकारे तुम्ही त्या ॲप्सच्या ठिकाणी हे ॲप जे आहे ते यूज करू शकता. चला तर मग करूया आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, यामध्ये काही ॲप जे आहे ते इंडियन आहे आणि काही ॲप जे आहे ते अदर कंट्रीचे देखील आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये कुठलेही ॲप जे आहे ते चायनीज नाही आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया आणि पाहूया की कुठले ते अल्टरनेटिव्ह ॲप्स आहेत जे तुम्ही चायनीज ॲपच्या ठिकाणी यूज करू शकता. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, सुरुवात करूया मोस्ट पॉप्युलर ॲप जे की टिकटॉक, लायकी, क्वाई, व्हिगो व्हिडिओ जे आहे त्याचे अल्टरनेटिव्ह आपण यूट्यूब, डबमॅश, इंस्टाग्राम, थ्रिलर, रोपोसो, बोलो इंडिया, मित्रो, रिझेल किंवा मोस्ट पॉप्युलर जे ॲप्स आता होत आहे ते आहेत चिंगारी, हे यूज करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, हेलो ॲपऐवजी आपण शेअर चॅट ॲप जे आहे ते यूज करू शकतो. फाईल शेअरिंग करता आपण जे ॲप्स यूज करायचो, शेअर इट, झेंडर, त्याकरता आपण जिओ स्विच किंवा शेअर ऑल अशा प्रकारचे ॲप देखील यूज करू शकतो. त्याचप्रमाणे गुगलचं ॲप देखील आहे फाईल गो, ते देखील आपण इथे यूज करू शकतो. तर मित्रांनो, कुठलेही डॉक्युमेंट्स स्कॅन करण्याकरता आपण कॅम स्कॅनरचा यूज करायचो, तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण आता ॲडोब स्कॅन किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस जे आहे ते यूज करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, इंडियन जे ॲप्स आहेत स्कॅन इट किंवा कागज स्कॅनर, हे देखील आपण जे ॲप्स आहेत ते यूज करू शकतो. व्हिडिओ कॉल करता झूम व्हिडिओ कॉल, जिओ मीट, स्काईप मीट नाव अँड मायक्रोसॉफ्ट टीम, सिस्को वेबएक्स, जिओ मीट किंवा से नमस्ते हे ॲप आहे ते यूज करू शकतो. जसे की ब्राउझर आपण यूज करतो तो UC ब्राउझर, तर त्याच्या रिलेटेड मित्रांनो आपण अल्टरनेटिव्ह गुगल क्रोम, फायरफॉक्स, जिओ ब्राउझर, इपिक वेब ब्राउझर किंवा भारत ब्राउझर जे की मेड इन इंडिया आहे ते देखील आपण यूज करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, वायवा व्हिडिओ याच्या ठिकाणी मित्रांनो आपण इनशॉट, काइंड मास्टर किंवा पॉवर डायरेक्टर हे ॲप जे आहे ते यूज करू शकतो. जसे की आपण मोस्ट पॉप्युलर काही ॲप्स होते, ब्युटी प्लस, कॅमेऱ्याचा इफेक्ट खूप छान द्यायचे त्यामध्ये, तर त्याकरता आपण कॅम परफेक्ट किंवा ब्युटी प्लस हे ॲप्स यूज करायचं. तर त्या ठिकाणी आपण मित्रांनो पिक्सार्ट, कॅन्डी कॅमेरा किंवा B6012 इंडियन सेल्फी कॅमेरा हे जे ॲप्स आहेत ते यूज करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, काही कारणास्तव VPN देखील यूज करायचे, टर्बो VPN, तर त्याकरता आपण अल्टरनेटिव्ह प्रोटॉन VPN जे ॲप्स आहेत ते यूज करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, ॲप्स लॉक करता बरेच जण ॲप्स लॉक जे ॲप्स होतं ते यूज करायचे, तर त्याकरता आपण त्याच्याऐवजी नॉर्टन ॲप्स लॉक हे जे ॲप्स आहेत ते तुम्ही यूज करू शकता. तसेच मित्रांनो, काही आपल्या मेमरीमधील मोबाईलमधील जे क्लीनर मास्टर यूज करायचं, त्या ठिकाणी आपण डिओ स्पीड बूस्टर किंवा क्लीन मास्टर हे ॲप्स यूज करायचं, त्याऐवजी आता आपण CC क्लीनर, फाईल बाय गो किंवा नॉर्टन क्लीन अशा प्रकारचे जे ॲप्स आहे अल्टरनेटिव्ह ते यूज करू शकतो. बरेच जण जे गेम्स खेळायचे, PUBG, कॉल ऑफ ड्युटी, त्याच्या अल्टरनेटिव्ह मित्रांनो आपण फ्री फायर किंवा फोर्टनाईट हे जे ॲप्स आहेत ते यूज करू शकतो. सोबतच मित्रांनो, लुडो हे मग हा देखील गेम जो आहे तो पॉप्युलर झालेला होता, त्या ठिकाणी आपण लुडो किंग मेड बाय इंडिया हे जे ॲप्स आहेत ते यूज करू शकतो. बरेच जण मोबाईलचे स्क्रीन रेकॉर्डिंग करण्याकरता डिओ स्क्रीन रेकॉर्डर हे ॲप यूज करायचे, त्याच्याऐवजी मित्रांनो आपण स्क्रीन रेकॉर्डरचे ॲप्स आहे ते यूज करू शकतो. तर अशा प्रकारची काही लिस्ट होती मित्रांनो जे की मी तुम्हाला सांगितली. आपण मित्रांनो आता हळूहळू आपल्या इंडियाचे जे ॲप्स आहेत ते यूज करायला सुरुवात करूया आणि कुठेही तुम्ही चायनीज किंवा अदर कंट्रीचे देखील ॲप्स जे यूज करतो त्याला देखील बायकॉट करायचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा विडिओ होता. तो तुम्हाला कशा प्रकारे वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनवर क्लिक करा आणि सोबतच मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, जेणेकरून माझा येणारा जो नवीन व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.